हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा सेकंड लेसन क्वाड्रॅटिक इक्वेशन्स स्टार्ट करणार आहोत. यामध्ये आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स म्हणजे काय हे पाहणार आहोत. हे पाहण्यापूर्वी आपण पॉलिनॉमियल्स म्हणजे काय हे पाहू. पहा, पॉलिनॉमियल म्हणजे काय? इफ द पॉवर ऑफ द व्हेरिएबल्स आर होल नंबर्स देन दॅट अल्जेब्रिक एक्सप्रेशन इज कॉल्ड ॲज पॉलिनॉमियल. म्हणजेच काय, जर अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये जे व्हेरिएबल्स असणार आहेत त्या व्हेरिएबल्सची पॉवर जर होल नंबर असेल तर त्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनला काय म्हणायचं? पॉलिनॉमियल. फॉर एक्झाम्पल पहा, आपण एक एक्झाम्पल घेऊ. जर आपण एक्झाम्पल घेतला आता 6x + 5, हा काय पॉलिनॉमियल आहे. आता हे जे अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, या अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये जे व्हेरिएबल्स आहेत त्याची पॉवर जर होल नंबर असेल तर त्याला काय म्हणणार आहे आपण? पॉलिनॉमियल. याच्यामध्ये आता x या व्हेरिएबलची पॉवर किती आहे पहा. येथे काही लिहिलेलं नाही, म्हणजे पॉवर किती आहे? 1 आहे. x या व्हेरिएबलची पॉवर किती आहे? 1 आहे. आणि 5 ह्या कॉन्स्टंट नंबरची पॉवर किती असणार आहे? 0. कॉन्स्टंट नंबरची पॉवर काय असते? नेहमी 0 असते. म्हणजेच काय, ह्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये व्हेरिएबलची पॉवर काय आहे? होल नंबर आहे. त्यामुळे अल्जेब्रिक एक्सप्रेशन काय? पॉलिनॉमियल असणार आहे. आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊ. पहा, 2x² + 5x + 9 हे अल्जेब्रिक एक्सप्रेशन घेतलं आपण. तर यामध्ये पहा, व्हेरिएबलची पॉवर x या व्हेरिएबलची पॉवर किती आहे? ते 2 आहे. त्याचबरोबर येथे x या व्हेरिएबलची पॉवर किती आहे? 1 आहे. आणि या कॉन्स्टंट नंबरची पॉवर काय असणार आहे? 0 असणार आहे. म्हणजेच या एक्सप्रेशनमध्ये व्हेरिएबल्सची पॉवर काय आहे? होल नंबर्स आहे. म्हणजेच हे अल्जेब्रिक एक्सप्रेशन काय असणार आहे? पॉलिनॉमियल असणार आहे. म्हणजेच पॉलिनॉमियल म्हणजे काय पाहिलं आपण? ज्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये व्हेरिएबल्सची पॉवर होल नंबर असते त्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनला काय म्हणायचं? पॉलिनॉमियल. आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊ. पहा, 5x raised to -2 + 3x + 4. आता हे आपण जर अल्जेब्रिक एक्सप्रेशन घेतलं तर या अल्जेब्रिक एक्सप्रेशनमध्ये एक्सची पॉवर काय आहे? -2 आहे. येथे एक्सची पॉवर काय आहे? 1. आणि येथे कॉन्स्टंट नंबरची पॉवर काय असणार आहे? 0. आता हे अल्जेब्रिक एक्सप्रेशन पॉलिनॉमियल आहे का? तर नाही, कारण एक्सची पॉवर किती आहे? ते -2 आहे. आणि -2 हा होल नंबर नाही, इंटिजर आहे. त्यामुळं हे अल्जेब्रिक एक्सप्रेशन पॉलिनॉमियल असणार नाही. जर पॉवर काय, व्हेरिएबल्सची पॉवर जर होल नंबर असेल तर त्या अल्जेब्रिक एक्सप्रेशनला काय म्हणायचं? पॉलिनॉमियल. आता त्यानंतर आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. क्लासिफाय द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स ॲज लिनियर अँड क्वाड्रॅटिक. आपल्याला काय करायचं आहे? एक्झाम्पल्स दिलेले आहेत, अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स दिलेले आहेत. ते लिनियर पॉलिनॉमियल आहे की क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे हे आपल्याला लिहायचं आहे. आता लिनियर पॉलिनॉमियल म्हणजे काय? तर ज्या पॉलिनॉमियल्समध्ये व्हेरिएबलची डिग्री काय असेल? 1 असेल त्या पॉलिनॉमियलला काय म्हणायचं? लिनियर पॉलिनॉमियल. आणि ज्या पॉलिनॉमियलमध्ये व्हेरिएबलची डिग्री 2 असेल त्या पॉलिनॉमियलला काय म्हणायचं? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. डिग्री म्हणजेच काय आता? की त्या पॉलिनॉमियलमध्ये हायेस्ट पॉवर, व्हेरिएबलची हायेस्ट पॉवर जी असणार आहे त्याला काय म्हणायचं? डिग्री. आता हे जर आपण पॉलिनॉमियल घेतलं 5x + 9, याच्यामध्ये पहा एक्सची पॉवर किती आहे? 1. आणि 9 या कॉन्स्टंट नंबरची पॉवर किती आहे? 0. याच्यामध्ये हायेस्ट पॉवर कोणती आहे? एक्सची 1 आहे. म्हणून हे काय येईल? लिनियर पॉलिनॉमियल. म्हणजेच 5x + 9 काय येईल? हे लिनियर पॉलिनॉमियल. आता सेकंड एक्झाम्पल पहा. या पॉलिनॉमियलमध्ये एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम पॉवर किती आहे? 2 आहे. म्हणजेच या पॉलिनॉमियलची डिग्री किती आहे? 2. म्हणून हे पॉलिनॉमियल काय येईल? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल येईल. x² + 3x - 5 हे काय येईल? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आता 3x - 7 या पॉलिनॉमियलमध्ये एक्सची पॉवर किती आहे? 1 आहे. एक्सची मॅक्झिमम पॉवर किती आहे? 1. म्हणजेच याची डिग्री किती आहे? 1. म्हणजेच हे काय? लिनियर पॉलिनॉमियल. 3x - 7 लिनियर पॉलिनॉमियल येईल. आता नेक्स्ट एक्झाम्पल पहा. 3x² - 5x. याच्यामध्ये फर्स्ट टर्ममध्ये एक्सची पॉवर किती आहे? 2. आणि सेकंड टर्ममध्ये एक्सची पॉवर काय? 1. याची मॅक्झिमम पॉवर व्हेरिएबलची काय? 2. म्हणजेच या पॉलिनॉमियलची डिग्री किती आहे? 2. म्हणून हे काय येईल? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. आता 5x² यामध्ये एक्स या व्हेरिएबलची मॅक्झिमम पॉवर किती आहे? 2. म्हणजेच याची डिग्री किती आहे? 2.
म्हणून हे काय येईल 5x² इज अ क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. डिग्री म्हणजेच काय, व्हेरिएबलची जी मॅक्झिमम पॉवर असेल त्याला काय म्हणणार आपण, डिग्री. आता या क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलपासूनच आपल्याला काय मिळणार आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळणार आहे. जर हे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आपण 0शी इक्वेट केलं, याची व्हॅल्यू जर आपण 0 घेतली, तर आपल्याला जे इक्वेशन मिळणार आहे त्या इक्वेशनला काय म्हणणार आपण, क्वाड्रॅटिक इक्वेशन. द इक्वेशन ऑब्टेन बाय टेकिंग द व्हॅल्यू ऑफ अ क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल 0 इज कॉल्ड अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. जर आपण क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलची व्हॅल्यू 0 घेतली, त्या जे इक्वेशन मिळणार आहे त्या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे जे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे x² + 3x - 5, याची व्हॅल्यू 0 घेतल्यानंतर आपल्याला काय, हे इक्वेशन मिळालं. या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता इक्वेशन म्हणजेच काय असणार आहे पहा, एक लेफ्ट साईड असणार आहे, ही काय आहे इक्वेशनची लेफ्ट साईड, आणि ही काय आहे राईट साईड आहे इक्वेशनची, आणि मध्ये काय असणार आहे, =चं साईन असणार आहे, त्यालाच काय म्हणणार आहे आपण, इक्वेशन. आता 3x² - 5x ह्या क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलची व्हॅल्यू आपण 0 घेतल्यानंतर आपल्याला हे इक्वेशन मिळालं. या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. 5x² या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू आपण 0 घेतली, त्यामुळे आपल्याला इक्वेशन मिळालं. या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजेच काय, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियलची व्हॅल्यू आपण 0 घेतल्यानंतर जे इक्वेशन आपल्याला मिळणार आहे त्या इक्वेशनला क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणायचं. स्टँडर्ड फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. प्रथम आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय ते पाहू. क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय पहा, द इक्वेशन इन्व्हॉल्विंग वन व्हेरिएबल. ज्या इक्वेशनमध्ये काय, वन व्हेरिएबल असणार आहे, अँड हॅविंग द मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 2, आणि त्याच्यामध्ये जे व्हेरिएबल असणार आहे त्याची मॅक्झिमम इंडेक्स जर 2 असेल तर त्या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुन्हा एकदा पहा, द इक्वेशन इन्व्हॉल्विंग वन व्हेरिएबल. इक्वेशनमध्ये काय असलं पाहिजे, ओनली वन व्हेरिएबल असलं पाहिजे, अँड हॅविंग द मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल 2, आणि जे व्हेरिएबल असणार आहे त्याची मॅक्झिमम इंडेक्स किती असली पाहिजे, 2, तर त्या इक्वेशनला काय म्हणायचं, क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता याचा जनरल फॉर्म किंवा स्टँडर्ड फॉर्म काय क्वाड्रॅटिक इक्वेशनचा, ax² + bx + c = 0. हा काय आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म आहे. हिअर a, b, c आर रिअल नंबर्स अँड a इज नॉट इक्वल्स टू 0. म्हणजेच a, b, c हे काय असले पाहिजेत, रिअल नंबर्स असले पाहिजेत, अँड a इज नॉट इक्वल्स टू 0, म्हणजेच a ची व्हॅल्यू 0 असायला नको पाहिजे. आता पहा, ax² + bx + c = 0. हा काय स्टँडर्ड फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. याच्यामध्ये जर आपण b ची व्हॅल्यू काय केली, 0 घेतली, इफ b इज इक्वल्स टू 0, तर ही bx ची व्हॅल्यू काय होईल, 0 होईल. म्हणजेच आपल्याला काय इक्वेशन मिळेल, ax² + c = 0. आता या इक्वेशनमध्ये पहा, x हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे, आणि याची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2 आहे, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. त्याचबरोबर जर आपण c ची व्हॅल्यू 0 पुट केली, या इक्वेशनमध्ये c ची व्हॅल्यू 0 कन्सिडर केली, तर ही टर्म काय होईल, 0. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळेल पहा, ax² + bx = 0. आता ह्या इक्वेशनमध्ये x हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे, आणि याच्यामध्ये x या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. जर आपण b ची व्हॅल्यू 0 घेतली तरी आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल, c ची व्हॅल्यू 0 घेतली तरी आपल्याला जे इक्वेशन मिळेल ते क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल. आता जर आपण a ची व्हॅल्यू जर 0 घेतली तर ही टर्म काय होईल, 0 होईल. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळेल, bx + c = 0. आता या इक्वेशनमध्ये x हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे, आणि x या व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 1 आहे, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार नाही. म्हणून या इक्वेशनमध्ये a ची व्हॅल्यू 0 असायला नको पाहिजे. आता आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे पहा, कंप्लीट द फॉलोइंग टेबल. आपल्याला एक टेबल काय कंप्लीट करायला सांगितलेलं आहे. फर्स्ट कॉलममध्ये दिलेलं आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, सेकंड कॉलममध्ये दिलेलं आहे जनरल फॉर्म, आणि थर्ड कॉलममध्ये a, b, c. a कोएफिशियंटची व्हॅल्यू, b कोएफिशियंटची व्हॅल्यू, आणि c कॉन्स्टंट टर्मची व्हॅल्यू आपल्याला लिहायची आहे. आपला जनरल फॉर्म काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा, ax² + bx + c = 0. प्रथम काय x² असलेली टर्म असणार आहे, त्यानंतर x व्हेरिएबल असलेली टर्म असणार आहे, त्यानंतर काय असणार आहे, कॉन्स्टंट टर्म असणार आहे.
यानुसार काय करायचं आहे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायचं आहे. पहा फर्स्ट क्वाड्रॅटिक इक्वेशन काय आहे एक्स स्क्वेअर मायनस 4 इज इक्वल्स टू 0. आता आपल्याला या फॉर्मनुसार काय लिहायचं आहे हे इक्वेशन लिहायचं आहे. फर्स्ट काय एक्स स्क्वेअर असलेली टर्म येईल एक्स स्क्वेअर. आता एक्स असलेली टर्म यामध्ये दिलेली नाही. काय करायचं आपण एक्सचा कोएफिशियंट 0 कन्सिडर करायचं आणि प्लस काय लिहायचं 0x. कॉन्स्टंट टर्म दिलेले -4 इज इक्वल्स टू 0. आता एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट काय एची व्हॅल्यू कशी लिहायची एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट लिहायचं. एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 आहे म्हणजेच एची व्हॅल्यू किती येईल 1. आता एक्सचा कोएफिशियंट काय आहे बी. इथे एक्सचा कोएफिशियंट किती आहे 0 म्हणजेच बीची व्हॅल्यू किती येईल 0. सी म्हणजेच काय कॉन्स्टंट टर्म. आता कॉन्स्टंट टर्म काय यामध्ये -4 म्हणजेच सीची व्हॅल्यू काय येईल -4. सेकंड इक्वेशन पहा वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू 2y - 7. आता आपल्याला या फॉर्ममध्ये इक्वेशन लिहायचं आहे म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला राईट साईडला फक्त 0 राहिला पाहिजे. बाकीच्या टर्म्स आपल्याला लेफ्ट साईडला घ्याव्या लागतील. म्हणजेच 2y आणि -7 आपल्याला या साईडला घ्यावं लागेल. 2yचं साईन इथे प्लस आहे या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. 7चं साईन काय मायनस या बाजूला आल्यानंतर प्लस होईल आणि या बाजूला काय राहील 0 राहील. तर आपण इक्वेशन लिहू वाय स्क्वेअर 2y या साईडला आल्यानंतर मायनस होईल -2y. तर -7 या साईडला आल्यानंतर प्लस होईल +7 इज इक्वल्स टू 0. आता वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट काय आहे 1 म्हणजेच एची व्हॅल्यू काय आहे 1. वायचा कोएफिशियंट काय आहे -2 म्हणजेच बीची व्हॅल्यू काय आहे -2 आणि कॉन्स्टंट टर्म काय आहे 7 म्हणजे सीची व्हॅल्यू येईल 7. आता थर्ड इक्वेशन पहा एक्स स्क्वेअर + 2x इज इक्वल्स टू 0. आता हे आपण या स्टँडर्ड फॉर्म किंवा जनरल फॉर्ममध्ये इक्वेशन लिहू एक्स स्क्वेअर + 2x. आता यामध्ये कॉन्स्टंट टर्म दिलेले नाही. आपण काय करू कॉन्स्टंट टर्म 0 कन्सिडर करू +0 इज इक्वल्स टू 0. आता यामध्ये एची व्हॅल्यू म्हणजेच एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट काय आहे 1 म्हणजेच एची व्हॅल्यू काय आहे 1. एक्सचा कोएफिशियंट काय आहे 2 म्हणजेच बीची व्हॅल्यू काय आहे 2 आणि कॉन्स्टंट टर्म काय आहे 0 म्हणजे सीची व्हॅल्यू आहे 0. अशा प्रकारे काय हे टेबल कंप्लीट करायचं आहे. आता सॉल्व्ड एक्झाम्पल्स पहा. एक्झाम्पल 1 डिसाइड विच ऑफ द फॉलोइंग आर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. कुठली क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत हे आपल्याला डिसाईड करायचं आहे. फर्स्ट एक्झाम्पल पहा 3x² - 5x + 3 इज इक्वल्स टू 0. प्रथम काय करू आपण इक्वेशन लिहून घेऊ 3x² - 5x + 3 इज इक्वल्स टू 0. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही कसं ओळखायचं याच्यामध्ये किती व्हेरिएबल्स यूज केलेले आहेत हे पाहायचं. आता याच्यामध्ये x हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे. त्याचबरोबर व्हेरिएबलची मॅक्झिमम इंडेक्स किती असली पाहिजे 2 असली पाहिजे. आता यामध्ये पहा एक्सची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 2 म्हणजेच हे काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आता आन्सर कसं लिहायचं पहा इन दिस इक्वेशन एक्स इज द ओनली व्हेरिएबल. या इक्वेशनमध्ये एक्स हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे. एक्स इज द ओनली व्हेरिएबल अँड मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 2. देअरफॉर इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. अशा प्रकारे आपण आन्सर लिहायचं आहे. सेकंड एक्झाम्पल पहा 9y² + 5 इज इक्वल्स टू 0. इक्वेशन लिहून घ्यायचं पहिला 9y² + 5 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशनमध्ये y हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे आणि याची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 2 म्हणजेच हे काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आन्सर कसं लिहायचं इन दिस इक्वेशन. आता या इक्वेशनमध्ये कोणतं व्हेरिएबल यूज केलेलं आहे y. म्हणून आपण काय लिहायचं इन दिस इक्वेशन y इज द ओनली व्हेरिएबल अँड मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 2. देअरफॉर इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता थर्ड एक्झाम्पल पहा m³ - 5m² + 4 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशनमध्ये पहा m हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे यामध्ये आणि mची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 3. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल का नाही कारण mची पॉवर काय आहे मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 3 आहे म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. कसं लिहिता येईल पहा इक्वेशन लिहून घ्यायचं प्रथम m³ - 5m² + 4 इज इक्वल्स टू 0. इन दिस इक्वेशन m इज द ओनली व्हेरिएबल. m हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे बट मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 3. पण त्याची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे 3. देअरफॉर इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यामुळे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. फोर्थ एक्झाम्पल पहा फर्स्ट ब्रॅकेटमध्ये l + 2 सेकंड ब्रॅकेटमध्ये l - 5 इज इक्वल्स टू 0.
आता हे काय करावं लागेल, आपल्याला सॉल्व करून घ्यावं लागेल. काय करावं लागेल, ह्या एलनं काय करायचं, सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. त्याच्यानंतर +2 ह्या सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं इज इक्वल्स टू 0. एल ब्रॅकेटमध्ये एल -5 प्लस, आता काय करायचं, +2 इंटू एल -5 ब्रॅकेटमध्ये एल -5 इज इक्वल्स टू 0. एल इंटू एल काय येईल, एल स्क्वेअर. एल इंटू -5 काय येईल, -5 एल. +2 इंटू एल काय येईल, +2 एल. +2 इंटू -5 काय येईल, -10 इज इक्वल्स टू 0. एल स्क्वेअर -5 एल +2 एल किती येईल पहा, -3 एल येईल. आणि -10 आहे तसं राहील इज इक्वल्स टू 0. काय इक्वेशन मिळालं पहा आपल्याला, एल स्क्वेअर -3 एल -10 इज इक्वल्स टू 0. आता या इक्वेशन पहा, एल हे एकच व्हेरिएबल यूज केलेलं आहे. त्याचबरोबर एलची मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2, म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आन्सर लिहू आपण, इन दिस इक्वेशन एल इज द ओनली व्हेरिएबल अँड मॅक्झिमम इंडेक्स ऑफ द व्हेरिएबल इज 2. Therefore, it is a quadratic equation. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.